गुड मॉर्निंग पब्लिक. आज आहे सॅटर्डे आणि आज आहे वॅक्सिनेशन डे. आज आमच्या गावामध्ये वॅक्सिनेशन आलं सो मी जाणार आहे वॅक्सिनेशन घेण्यासाठी. आणि वॅक्सिनेशन घेतल्यानंतर किंवा वॅक्सिनेशन घेताना काय होणार आहे म्हणजे मला हेही माहीत नाही आहे की माझा आज नंबर येईलच की नाही येईल. सो स्टे ट्यून की मला आज वॅक्सिनेशन भेटतं आहे नाही भेटतं आहे, घेतल्यानंतर मला काय वाटतं आहे. सो सगळा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून. भेटूयात. मी थोडंसं चेंज करते कारण असंच काहीसं गावात जायला नको वाटतं. सो मला 2 मिनिट द्या, मी चेंज करून येते आणि मग आपण जाऊयात वॅक्सिनेशन घ्यायला. आणि हा आमचा गार्डन एरिया जो सध्या डेव्हलपमेंट स्टेजमध्ये आहे. आणि आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो प्लीज शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आज मी माझ्या या DIY केलेल्या कुंडीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. प्लीज इग्नोर ते जे थोडासा कचरा आहे तो थोडासा इग्नोर करा. अजून हा पूर्ण सेटअप झालेला गॅलरी नाही आहे, अंडर प्रोसेस आहे. सो प्लीज हे बाकीचं इग्नोर करा. अगदी टिपिकल आमच्या घरामध्ये असे कपडे वगैरे वाळत घातलेले असतात गॅलरीमध्ये आणि ह्या अशा सगळ्या कुंड्या आहेत. सो एक वॅक्सिनेशन आपण पहिले घेऊन येऊयात आणि त्यानंतर मग मी ही कुंडी कशी बनवली ती थोडीशी झूम करून दाखवते तुम्हाला. मी ही कुंडी कशी बनवली, खूप सुंदर दिसते. ती कशी बनवली त्याचा व्हिडिओ मी यामध्ये ॲड करणार आहे. सो शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज डू कन्सिडर सबस्क्रायबिंग. आणि अगोदरपासून जर सबस्क्राईब केलं असेल तर थँक्यू सो मच. स्टे ट्यून. ओके, आय एम रेडी. चला जाऊयात वॅक्सिनेशनसाठी. फायनली पहिला डोस माझा झालेला आहे. हां, मला तिकडे डोस घेताना किंवा वॅक्सिनेटेड होताना व्हिडिओ किंवा फोटो नाही काढतायला नाही जमलं, कारण आमच्याकडे तो सेल्फी बूथही नव्हता ना. म्हणजे माहीत नाही, मी आईंना घेऊन गेले होते, त्यांचा सेकंड डोस होता, माझा फर्स्ट डोस होता, असं त्यामुळे नाही जमलं. बट येस, वॅक्सिनेटेड, वन स्टेप क्लिअर. सो आम्हाला डोस मिळाला एक साधारण 1:30 वाजता. त्यानंतर अजून तरी नॉर्मल आहे, हात दुखत नाही आहे अजिबात. एक जनरल इंजेक्शन घेतल्यानंतर जसं वाटतं तसं फील होतं आहे. बट लेट्स सी, माहीत नाही. आणि त्यासाठी रेस्ट घेणं थोडंसं गरजेचं आहे डोस घेतल्यानंतर. सो मी आता करते आराम. भेटूया लवकरच. जे काही अपडेट असतील किंवा थोडंफार मला काही बरं वाटणार नाही किंवा ताप येईल ऑर समथिंग एल्स किंवा जास्त त्रास होईल किंवा काहीच होणार नाही, सो विल लेट यू नो. तो स्टे ट्यून. तोपर्यंत म्हटल्याप्रमाणे आपण पाहणार आहोत DIY कुंडी. यासाठी मी माझ्या मुलांचा हा जुना टॉवेल यूज करते आहे. आणि अगोदर मी ही स्क्वेअरवाली कुंडी करून घेणार आहे. त्यासाठी मी एक बॉक्स होता माझ्याकडे किन मास्टरचा, तो यूज करते आहे. आणि त्याच्यावरती व्यवस्थित माप घेऊन मी कट करते आहे हा जो काही टॉवेल आहे तो 2 पार्टमध्ये, जेणेकरून यापासून 2 कुंड्या होतील. प्लीज आजूबाजूचा पसारा किंवा आजूबाजूचं सराउंडिंग पाहू नका. सगळं काही काम अजून सुरू आहे. आणि अशा प्रकारे मी प्लास्टिक त्या बॉक्सवरती अंथरून घेतले, जेणेकरून ते चिकटणार नाही. आणि हे करताना किंवा सिमेंटमध्ये हात घालताना प्लीज मेक शुअर की तुम्ही हँडग्लोव्ज यूज करताय, कारण सिमेंटनं हात खूप खराब होतात आणि इन्फेक्शन पण होऊ शकतं. सो हँडग्लोव्ज किंवा प्लास्टिक पॉलिथिन बॅगही यूज करू शकता तुम्ही हातात घालून. आणि असं पाणी टाकून व्यवस्थित एक मिश्रण तयार करते पातळ असं सिमेंटचं. त्याचा यूज आपण करणार आहोत या कुंडीसाठी. आणि जे काही टॉवेल किंवा जे काही कपडा तुम्ही यूज करणार आहे तो असा पहिलं भिजवून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि मग त्याच्यातलं पाणी सगळं पिळून काढून जे काही सिमेंटचं मिश्रण बनवलं आहे त्यात तुम्हाला हे डीप करायचं आहे किंवा बुडवून घ्यायचं आहे. हे बुडवून घेताना व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक कोपऱ्यात किंवा प्रत्येक बाजूला हे सिमेंटचं पाणी व्यवस्थित कोट झालं पाहिजे. आणि त्यानंतर सिम्पली
हा जो काही कपडा आहे किंवा जे काही तुम्ही यूज करणार आहात ते ज्या साच्यावरती तुम्हाला अंथरून कुंडी तयार करायची, ज्या शेपची तयार करायची आहे त्यावरती हे व्यवस्थित स्प्रेड करून अंथरायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या घरात गोल काही असेल किंवा स्क्वेअर असेल, कुठल्याही शेपचा कसाही यूज करू शकता. याला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्हाला ज्या आकारात, ज्या शेपमध्ये, जेवढ्या उंचीचं हे बनवता येईल तसं तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बनवू शकता. यामध्ये मी एक गोष्ट विसरले होते की त्या कपड्याला किंवा त्या टॉवेलला होल करायचं विसरले होते, कारण कुंडी आहे त्याला पाणी ड्रेन होण्यासाठी एक होलची गरज आहे. ते मी केलं नव्हतं, सो म्हणून मी असं नंतर कट करून घेतलं. बट तुम्ही जर अगोदर कट करून हे भिजवून टाकलं तर वेल अँड गुड. आणि बस त्यानंतर हे जे काही सिमेंटचं पाणी आहे ते तुम्हाला असं व्यवस्थित छान स्प्रेड करून त्या कुंडीला लावायचं आहे, व्यवस्थित कोट करायचं आहे. हे कोट करण्यासाठी तुम्ही ब्रश यूज करू शकता. माझ्याकडे ब्रश नव्हता म्हणून मी हातानेच कोट केलं आहे. आणि छान ते बाजूला जेवढं एक्स्ट्रा कापड आलेलं आहे त्याला तुम्ही मस्त प्लीट्स देऊ शकता किंवा जसं तुम्हाला त्याला स्टँड करायचं आहे. व्यवस्थित सिमेंट कोट होईपर्यंत तुम्हाला ते केअरफुली करायला लागेल आणि त्यानंतर एकदा ते थोडंसं सेट झालं की मग नंतर पकडून नाही ठेवायला लागणार. मी अशा छान प्लीट्स केल्या होत्या आणि मग त्याला ते सिमेंटनं व्यवस्थित कवर करून घेतलं. आणि हे बनवताना त्याखाली काहीतरी प्लास्टिकचं किंवा असं पोतं वगैरे अंथरायला विसरू नका, नाहीतर मग सिमेंटनं फरशी खराब होऊ शकते. सो बेस्ट वे की तुम्ही अगोदर खाली काहीतरी अंथरून ठेवा आणि मस्तपैकी सिमेंट असं पसरवून घ्यायचं. हे होलवरती थोडंसं लागलं तरी चालेल, कारण त्या खाली कागद आहे त्यामुळे वरतून नंतर बोटानं जरी तुम्ही सर्कल केलं तरी ते होल नंतर दिसणार आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या कुंडीला कोट करून झाल्यानंतर ती कुंडी तुम्हाला सुकत ठेवायची आहे साधारण 1 दिवस. म्हणजे जर संध्याकाळी किंवा दुपारी वगैरे हे काम केलं तर तुमचं नेक्स्ट डेपर्यंत हे प्रॉपर सुकून होईल. मी अशा प्रकारच्या 2 कुंड्या बनवल्या होत्या आणि मग त्यानंतर एक सुक्कं सिमेंट थोडंसं जाडसर घेऊन त्याला खालनं रिंग टाईप बनवलं होतं, जेणेकरून ते स्टँड होताना त्याला थोडासा खालनं आधार मिळेल. आणि ही अशी कुंडी आपली तयार झाली होती. ही याचं प्लास्टिक काढतानाचा व्हिडिओ टाकायचं विसरून गेले मी. बट यामध्ये बघा तुम्ही, हे मी पिण्याच्या पाण्याच्या बॉटलमध्ये तयार केलेलं कुंडी आहे ही राऊंड. आणि हा असा कागद इझिली निघून जातो जेव्हा कुंडी पूर्णपणे सुकून जाते. आणि बस तुमची कुंडी तयार आहे. नाव इट्स टाईम टू, हे तुम्ही आहे अशीच ठेवू शकता किंवा याला पेंटही करू शकता. पेंट करण्यासाठी तुम्ही ॲक्रेलिक पेंट यूज करू शकता आणि जो काही तुमच्याकडे ब्रश आणि कलर मिक्सिंग पॅलेट असेल त्याचा वापर करू शकता. यामध्ये एक माझं राहिलं की माझ्याकडे व्हाईट ॲक्रेलिक पेंट नव्हता, पण जर तुम्ही बेसला अगोदर व्हाईट ॲक्रेलिक पेंट दिला आणि त्यानंतर तुम्हाला जो पेंट वापरायचा आहे तो दिला तर कलर अजून खुलून येतो किंवा तो अजून छान दिसतो. मी डिरेक्टली अप्लाय केलं होतं त्यामुळे तो तसाही छान दिसला. बट बेस्ट मी सजेस्ट करेल की तुम्ही अगोदर व्हाईट ॲक्रेलिक पेंट यूज करा आणि मग त्यानंतर तुम्हाला जसं रंगकाम करायचं तसं करू शकता. अजिबात गरजेचं नाही आहे की तुम्ही खूप छान पेंट करणारे असोत किंवा कसेही असो. तुम्हाला ज्या डिझाईनचं करता येईल, जसं करता येईल तसं तुम्ही पेंट करू शकता. सिम्पल पेस्टल कलर देऊ शकता, सिम्पल डार्क कलर देऊ शकता किंवा फक्त कलर देऊनही तुम्ही सोडू शकता. त्यावर डिझाईन नाही केलं तरी चालणार आहे. बट मला थोडीशी आवड आहे म्हणून मी हे असं थोडंसं डिझाईन त्यावरती करते आहे. याच्याऐवजी तुम्ही असं पोल्का डॉट देऊ शकता किंवा फक्त लाईन्स मारू शकता किंवा स्क्वेअर करू शकता. काहीही तुम्ही त्यावरती करू शकता. अशा प्रकारे मी डिझाईन बनवते. आणि हे बाजूला आमचं कार्टून बघा कसं जीभ दाखवतं आहे. ओके. आणि अशा प्रकारे मी ब्ल्यू कलर, रेड कलर आणि ग्रीन कलरचा वापर करून याला असे डॉट डॉट देऊन घेतले आणि त्यानंतर त्याची जी किनार आहे ती मस्त एका ब्ल्यू कलरने पेंट केली होती. आणि ही कुंडी अशी दिसते आहे साधारण. ज्या दिवशी मी ही पेंट केली होती तेव्हा मी हे झाड त्यामध्ये ठेवलं होतं. बट त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मनी प्लांट केला आणि मग तो त्या पिलरच्या भोवती आम्हाला फिरवायचा म्हणून तिकडे ठेवला, जो मी मगाशी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. दॅट्स इट. आणि हे DIY आहे, तुम्ही नक्की करून पहा जर तुम्हाला आवडलं तर. याबद्दल काही प्रश्न असतील तर प्लीज मला नक्की विचारू शकता. नाव स्टार्ट करूया आपल्या मेन व्हिडिओला. माझ्या वॅक्सिनेशनचं पुढे काय झालं, लेट्स गेट स्टार्टेड. इट्स ऑलमोस्ट 8 तास झालेत इंजेक्शन घेऊन
1:30 वाजता घेतल्याने आत्ता वाजलेत 9:30. बट स्टील अजूनही मला कुठलाही त्रास नाही आहे. म्हणजे ना ताप आला आहे, ना हात जास्त दुखतो. थोडासा लाईट जसं इंजेक्शन नॉर्मल घेतो तसं दुखतं, तसंच दुखतं आहे. लेट्स होप की यानंतरही काही त्रास होणार नाही. बट असं ऐकलं आहे की नंतर रात्री ताप येतो किंवा थंडी वाजून येते किंवा नेक्स्ट डे हात दुखतो किंवा नेक्स्ट डे त्रास होतो. सो लेट्स सी, बघूयात काय होतं आहे. सो राईट नाव गुड नाईट. भेटूया सकाळी मॉर्निंगला. जर रात्रीत मला काय अपडेट करता आलं तर आय विल, नाहीतर भेटूयात उद्या सकाळी. बाय, गुड नाईट. हॅलो. सकाळ झालेली आणि रात्रीत मला काहीही त्रास झालेला नाही आहे. ना ताप आला, ना थंडी वाजून आली, ना मला टॅबलेट घ्यायची गरज पडली. सो ॲज सून ॲज पॉसिबल, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही तुमचं वॅक्सिनेशन घ्या. आणि प्लीज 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 गेट वॅक्सिनेटेड. कारण जर करोनासोबत आपल्याला जगायचं असेल तर वॅक्सिनेशन हा एक पर्याय नाही म्हणता येणार, बट ॲटलिस्ट थोडंसं सेफ तुम्हाला राहता येईल. आणि हात धुवत राहा, सोशल डिस्टन्सिंग पाळा आणि टाईमपास म्हणून घराबाहेर पडू नका, हे तर नेहमीचंच आहे. सो प्लीज डू गेट वॅक्सिनेटेड ॲज सून ॲज पॉसिबल. कारण तुमचं आरोग्य तुमची जबाबदारी. सो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. बाकी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, लव यू, बाय.